Hello friends, I am your chemistry teacher Ganesh Kalaskar, Science Academy, Down. Friends, in today's 11th lecture on halogen derivatives, we are going to see the next part of this chapter. मित्रांनो, आज आपण अभ्यासणार आहोत न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शन्स ऑफ हॅलोअल्केन. पहा, आपण अभ्यासणार आहोत न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शन्स ऑफ हॅलोअल्केन्स. nucleophilic substitution reactions. मित्रांनो, न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शन्स म्हणजे काय? पहा, सिंपल आहे. एक एग्जांपल कन्सिडर करतोय आपण. इफ वी टेक इथाइल ब्रोमाइड and when this ethyl bromide is treated with aqueous KOH, it gives ethyl alcohol C2H5OH plus KBr. मित्रांनो, या केमिकल रिएक्शन मध्ये आपला जो सबस्ट्रेट आहे तो आहे इथाइल ब्रोमाइड. आपला जो रिएजंट आहे तो आहे KOH. इथाइल अल्कोहोल कोण? प्रोडक्ट. आणि KBr आहे साइड प्रोडक्ट. मित्रांनो, लक्षात घ्या, यामध्ये जो रिएजंट आहे KOH तो कोण आहे तो आपण चेक करू. ते कसं? KOH आपण मांडतो कसा? K प्लस अँड OH मायनस. K प्लस अँड OH मायनस. In this chemical reaction, that OH minus substitutes the bromide from the substrate. मित्रांनो, या केमिकल रिएक्शन मध्ये जो प्रोडक्ट मिळतोय इथे तुमच्या लक्षात येतंय ब्रोमीनला OH ने सबस्टिट्यूट केलेला आहे and that OH carries the negative charge. आणि मित्रांनो, तो जो OH आहे त्याच्यावरती चार्ज कोणता असतो? OH. As you know that the negatively charged species are acts as the nucleophile as they are the electron rich. मित्रांनो, जे निगेटिव्हली चार्ज स्पीसीज असतात ते न्यूक्लियोफाइल म्हणून काम करत असतात. They have the tendency to attack on the electron deficient center. हे न्यूक्लियोफाइल आहे. OH मायनस कोण आहे? न्यूक्लियोफाइल. and as it substitute the bromine from the substrate, it is the nucleophilic substitution reaction. मित्रांनो, पटलं? न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शन म्हणजेच कोणत्या? a chemical reaction in which an electron rich nucleophile substitutes an atom or group of atom from the substrate to form product is called nucleophilic substitution reaction. मित्रांनो, जनरल डेफिनेशन आहे, एक्झाम साठी रिक्वायर्ड नाही, तुम्हाला माहिती असू द्या. व्हॉट इज अ न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शन? A chemical reaction in which an electron rich nucleophile substitutes an atom or group of atom from substrate to form product is called nucleophilic substitution reaction. मित्रांनो, आपण फार महत्त्वाच्या दोन टाइपच्या न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शन्स अभ्यासणार आहोत आणि त्या दोन टाइप्स ज्या आहेत त्या आहेत SN1 and SN2. मित्रांनो, आपण अभ्यासणार आहोत two types of the nucleophilic substitution reaction and those are SN2 and SN1. पहा, SN2. मित्रांनो, व्हॉट इज SN2 रिएक्शन? SN2 रिएक्शन म्हणजे काय याचा अर्थ समजून घेण्यासाठी मी अगोदर एक एग्जांपल मांडतो. पहा, इफ we take
मिथाइल ब्रोमाइड. मित्रांनो, जर आपण मिथाइल ब्रोमाइड घेतला, राईट साइडला इथे मांडतो. इफ वी टेक मिथाइल ब्रोमाइड CH3Br and when it is treated with aqueous KOH. मित्रांनो, KOH मधून ऍक्च्युली अटॅकिंग स्पीसीज कोण आहे? KOH मधून अटॅक कोण करतो? OH मायनस. तुम्ही असंही लिहू शकता OH मायनस. इट गिव्स, हीट आहे, इट गिव्स काय मिळेल तुम्हाला? CH3OH प्लस KBr. ठीक आहे, आपण इथे K यूज करत नाहीये. Br मायनस. मित्रांनो, इथे जो Br मायनस आहे याला आपण लिव्हिंग ग्रुप असं म्हणतो, लिव्हिंग. ओके, आणि ज्यावेळेस तो लिव्ह करतो OH मायनस त्याच्यावर अटॅक करेल आणि Br बाहेर पडेल, पण तो बाहेर पडताना या बॉन्ड मध्ये जी इलेक्ट्रॉनची पेअर आहे तो घेऊन जात असणार आहे. ओके, लिव्हिंग ग्रुप आहे ब्रोमीन. ठीक आहे. इट इज दी SN2 रिएक्शन. मित्रांनो, का बरं आपण याला SN2 रिएक्शन म्हणलं? त्याचं रिझन असं, व्हेन वी स्टडीड दी कायनेटिक एक्सप्रेशन ऑफ दिस रिएक्शन और व्हेन वी स्टडीड दिस रिएक्शन एक्सपेरिमेंटली, ज्यावेळेस मित्रांनो ही रिएक्शन एक्सपेरिमेंटल स्टडी करण्यात आली, इट इज फाउंड दॅट, हे लक्षात आलं, द रेट ऑफ दिस केमिकल रिएक्शन, द रेट ऑफ केमिकल रिएक्शन, पहा हे आपण जो केमिकल कायनेटिक्स चॅप्टर आहे यामध्ये अभ्यासलेला आहे. मी त्याला कायनेटिक एक्सप्रेशन असं म्हणतो. कायनेटिक एक्सप्रेशन. Experimentally, it is found that the rate of this chemical reaction is directly proportional to the concentration of both substrate, that is methyl bromide, and the nucleophile OH minus. मित्रांनो, याचा अर्थ असा, ज्यावेळेस या रिएक्शनचं केमिकल कायनेटिक्स म्हणजे रेटचा अभ्यास करण्यात आला, केमिकल रिएक्शनच्या रेटचा अभ्यास करण्यात आला, त्यावेळेस हे लक्षात आलं, या केमिकल रिएक्शनचा रेट हा सबस्ट्रेट मिथाइल ब्रोमाइड आणि मिथाइल ब्रोमाइड आणि इथे या रिएक्शन मध्ये ऍक्ट करणारा जो न्यूक्लिओफाइल आहे OH मायनस, या दोघांच्याही कॉन्सन्ट्रेशनवरती डिपेंडंट आहे. Therefore, rate is directly proportional to concentration of CH3Br and concentration of OH minus. ओके मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे आपण केमिकल कायनेटिक्स मध्ये अभ्यासलो त्याला कसं मांडणार? Therefore, रेट इज इक्वल टू, प्रपोर्शन साइन काढलं की आपण वेलोसिटी कॉन्स्टंट और रेट कॉन्स्टंट घेत असतो, K CH3Br OH minus, where K is the rate constant or reaction constant. तो या रिएक्शनचा कॉन्स्टंट आहे. डन. आता पहा मित्रांनो, आपण जर याची ऑर्डर अभ्यासायची झाली तर ऑर्डर ऑफ रिएक्शन तुम्हाला माहित आहे, दिस इज द रेट लॉ इक्वेशन. मित्रांनो, याला आपण रेट लॉ इक्वेशन म्हणतो. इन दिस रेट लॉ इक्वेशन द exponents of concentration term of reactant are 1 for each. मित्रांनो, इथे जे आपले रिएक्टंट्स आहेत मिथाइल ब्रोमाइड आणि OH मायनस, यांचे एक्सपोनंट टर्म जे आहेत ते किती आहेत? 1, आणि याचे सुद्धा 1. Therefore, order of this reaction 1 plus 1 is equal to 2. It is second order reaction kinetics. या रिएक्शनची ऑर्डर काय झाली? सेकंड. हे लक्षात आलं मित्रांनो. आणि आपण जे एक्झाम्पल पाहिलं होतं हे एक्झाम्पल आहे अल्कलाइन हायड्रोलिसिस ऑफ मिथाइल ब्रोमाइड. अल्कलाइन हायड्रोलिसिस ऑफ मिथाइल ब्रोमाइड टू फॉर्म, आणि कोण मिळतो मित्रांनो आपल्याला? मिथाइल अल्कोहोल. टू फॉर्म मिथाइल अल्कोहोल.
ठीक आहे. आता मित्रांनो, मग SN2 म्हणजे काय? मी मुद्दाम अगोदर एक्झाम्पल काय एक्सप्लेन केलं हे तुमच्या लक्षात येईल. आता SN2 काय? इट इज SN रिएक्शन, सबस्टिट्यूशन न्यूक्लियोफिलिक रिएक्शन आहे. हे क्लिअर झालं का? बिकॉज इन दिस रिएक्शन न्यूक्लियोफाइल निगेटिव्हली चार्ज न्यूक्लियोफाइल OH minus substitute the bromine from the substrate, therefore it is nucleophilic substitution. Why it is the SN2? मित्रांनो SN2 का म्हणलं? Because in this reaction the rate of chemical reaction is dependent on concentration of both substrate as well as the nucleophile. मित्रांनो या केमिकल रिएक्शन मध्ये जो रेट असणार आहे त्या रिएक्शनचा तो कॉन्सन्ट्रेशन वर दोघांच्याही कॉन्सन्ट्रेशन वरती सबस्ट्रेटच्या आणि न्यूक्लियोफाइलच्या कॉन्सन्ट्रेशन दोघांच्याही. In this chemical reaction, the rate of reaction is dependent on both concentration of substrate and nucleophile. Therefore, it is bimolecular. To means bi. पहा आता मी डेफिनेशन मांडतो. मित्रांनो आता याला मी बायफॉर्म्युलेट करतो. S substitution N nucleophilic and 2 bimolecular. What is the SN2 reaction? A reaction in which rate of reaction is dependent on the concentration of both substrate as well as nucleophile, both substrate and nucleophile is called as SN2 reaction. मित्रांनो पटलं? SN2 चा अर्थ S substitution N nucleophilic 2 bimolecular. What is SN2 reaction? A chemical reaction in which rate of reaction is dependent on concentration of both. दोघांच्याही कॉन्सन्ट्रेशन वरती रिएक्शनचा रेट डिपेंडंट आहे. Concentration of both substrate and nucleophile is called as SN2 reaction. Simple झालं मित्रांनो. SN2 चा रिझन कळलं. 2 means bimolecular. Bimolecular it means that two molecules. Rate of reaction is dependent on the concentration of two molecules, substrate as well as the nucleophile. Therefore, it is called as the SN2 reaction. मित्रांनो हे क्लिअर झालं. आता पहा मी थोडंसं बोर्ड एक्झामच्या दृष्टीने बोलणार आहे. मित्रांनो बोर्ड मध्ये तुम्हाला 4 मार्क साठी क्वेश्चन असतो. 4 मार्क साठी एक्सप्लेन दी SN2 मेकॅनिझम किंवा दुसरा टाइप और या टाइपचा क्वेश्चन असतो एक्सप्लेन दी अल्कलाइन हायड्रोलिसिस ऑफ मिथाइल ब्रोमाइड. मिथाइल ब्रोमाइडचा अल्कलाइन हायड्रोलिसिस एक्सप्लेन करा विथ मेकॅनिझम. 4 मार्क साठी मित्रांनो आपण एक्झाम मध्ये सुरुवात करणार डेफिनेशनने. SN2 काय हे सांगायचं, एक्सप्लेन केलं, त्यानंतर एक्झाम्पल मांडणार. अल्कलाइन हायड्रोलिसिस ऑफ मिथाइल ब्रोमाइड टू फॉर्म मिथाइल अल्कोहोल इज दी SN2 रिएक्शन. मग मित्रांनो आपण हे मांडणार. हे मांडून झालं की पुढचं हेडिंग येईल कायनेटिक एक्सप्रेशन. आपण इथे शब्दामध्ये मांडणार. एक्सपेरिमेंटली इट इज फाउंड दॅट द रेट ऑफ दिस केमिकल रिएक्शन इज डिपेंडंट ऑन कॉन्सन्ट्रेशन ऑफ बोथ मिथाइल ब्रोमाइड and the nucleophile OH minus. Therefore, rate is directly proportional to. मित्रांनो याच्यामध्ये शब्द एक्सपेरिमेंटली फार महत्वाचा आहे. आपण हे केमिकल कायनेटिक्स मध्ये अभ्यासलं होतं. आपण डायरेक्टली सांगू शकत नाही रेट कसा असणार आहे. एक्सपेरिमेंटली हे लक्षात येतं की रिएक्शनचा रेट कोणावरती डिपेंडंट आहे. रेट इज डायरेक्टली प्रोपोर्शनली मांडलं, प्रोपोर्शनल साइन काढून घेतलं. रेट इज इक्वल टू के. ओके, आता तुमच्या लक्षात येते रिएक्शनची ऑर्डर काय आहे. एज वी नो दॅट the exponents of the concentration term of the reactants are one for methyl bromide and one for the
nucleophile, therefore 1 plus 1 is equal to 2 and the order of this reaction is 2, that is it is second order reaction kinetics. मित्रांनो, हे सेकंड ऑर्डर रिएक्शन आहे. हे क्लिअर झालं. एक्झाम मध्ये मित्रांनो हे मांडण्यासाठी आपल्याला मिळतो 1.5 मार्क. 1.5 मार्क. ते कसं? हे सांगण्यासाठी अर्धा मार्क, हे लिहिण्यासाठी अर्धा मार्क म्हणजे हाफ मार्क, आणि हे सांगण्यासाठी आपल्याला हाफ मार्क मिळत असतो. ओके, आता आपण पुढे जाणार आहोत मेकॅनिझम कडे. ठीक आहे मित्रांनो, ऐका. मेकॅनिझम मांडताना आपण आता 3D व्ह्यू घेणार आहोत. 3D व्ह्यू पहा कसं. मित्रांनो, आता आपण याचे सायलेंट फीचर्स लिहिणार आहोत, म्हणजे SN2 रिएक्शन कशा प्रकारे होणार आहे. अगोदर मेकॅनिझम. आता मी मेकॅनिझम कशा प्रकारे मांडतो हे व्यवस्थित पाहून घ्या. 3D मध्ये घेतोय आपण सी. मित्रांनो, आपला CH3Br ओरिजिनल रिएक्शन मी मुद्दाम इथे मांडतो. CH3Br प्लस OH मायनस असं आपण घेतलं. इट गिव्स CH3OH प्लस Br मायनस. आता पहा CH3Br मी याला कसं मांडतोय सबस्ट्रेटला CBr आणि 3 हायड्रोजन आहेत मित्रांनो, ते आपण 3D व्ह्यू देतोय. वन इज अबोव द प्लेन, वन इज बिलो द प्लेन अँड वन इज इन द प्लेन. हे पाहता, it is above the plane, one hydrogen is above the plane, one hydrogen is in the plane and one hydrogen is below the plane. हे क्लिअर झालं. आता मित्रांनो पुढे बोलतोय. This OH minus nucleophile attacks from the back side. मित्रांनो, मी आता हे सायलेंट फीचर्सने सुरुवात केलेली आहे. ठीक आहे, इथे घेतो सायलेंट फीचर्स. हे जनरल तुम्हाला माहिती असावं म्हणून मी एक्झाम्पल मांडलं होतं की त्याचं आपण मेकॅनिझम पाहणार आहे. आता पहा सायलेंट फीचर्स. राईट साइडला घेतो, इथे आपण रिएक्शन मांडणार आहोत. silent feature. First one, it is one step reaction mechanism. ते का कसं मी ते तुम्हाला सांगणार आहे, क्लिअर करणार आहे. आता पहा, the nucleophile OH minus attacks from nucleophile OH minus attacks from back side of substrate. मित्रांनो, आता हा जो न्यूक्लिओफाइल OH मायनस आहे तो अटॅक करत असताना तो जो CBr बॉन्ड आहे किंवा हा जो सबस्ट्रेट आहे याच्या बॅक साइडने अटॅक करत असतो. ते का आपण क्लिअर करणार आहोत. ठीक आहे, म्हणजेच आता सायलेंट फीचर मध्ये आपण पहिलं वन स्टेप रिएक्शन मेकॅनिझम. पहा, OH मायनस बॅक साइडने अटॅक केला. मित्रांनो, ज्यावेळेस OH मायनस कार्बनच्या बॅक साइडने अटॅक करतो त्यावेळेस ब्रोमीन हा कम्प्लिटली ब्रेक होत नाही आणि OH आणि कार्बन मध्ये बॉन्ड कम्प्लिटली फॉर्म होत नाही. देयर इज अ पार्शियल बॉन्ड फॉर्मेशन बिटवीन OH and the carbon and the partial bond breakage between the carbon and the bromine which leads to the formation of transition state. पहा काय आहे. मित्रांनो, हा OH मायनस बॅक साइडने अटॅक करतोय. मी बॅक साइड लिहिला. कोणाबरोबर बॉन्ड तयार झाला? कार्बन बरोबर. आता तो बॉन्ड कंप्लीट फॉर्म झालाय का मित्रांनो? नाही. OH चा कार्बन बरोबरचा बॉन्ड कंप्लीट नाही किंवा कार्बन आणि ब्रोमीन बरोबरचा बॉन्ड कंप्लीटली ब्रेक झालेला नाही. डॉटने दाखवतो, डॉट डॉट डॉट. इथेही तो कंप्लीट ब्रेक झालेला नाहीये. Br and 3 hydrogen atom. Okay, हायड्रोजन इन दी प्लेनचा आहे तो असं कन्सिडर करू आपण. हा बिलो दी प्लेन.
आणि हा अबोधी प्लेन. अशा प्रकारे मित्रांनो, आता OH मायनसने ज्यावेळेस त्याच्यावरती अटॅक केला, त्याच्यावरती निगेटिव्ह चार्ज होता. देअर इज द पार्शियल डिस्ट्रीब्युशन ऑफ द चार्ज बिटवीन बोथ न्यूक्लिओफाइल OH अँड Br. म्हणजे याच्यावरती हाफ ऑफ निगेटिव्ह चार्ज येईल आणि ब्रोमीन वरती हाफ ऑफ निगेटिव्ह चार्ज असेल. हाफ ऑफ निगेटिव्ह असं दाखवतो, ते तुम्हाला लक्षात राहील. हाफ ऑफ निगेटिव्ह, ब्रोमीन वरती सुद्धा हाफ ऑफ निगेटिव्ह. ठीक आहे, याला आपण म्हणणार आहोत ट्रान्झिशन स्टेट. ओके, अँड फायनली आफ्टर दॅट ट्रान्झिशन स्टेट, मित्रांनो मी परत एकदा रिपीट करतो, दॅट OH मायनस दॅट इज न्यूक्लिओफाइल अटॅक्स फ्रॉम बॅक साइड, पाठीमागच्या बाजूने तो अटॅक करतो ऑफ दिस सबस्ट्रेट. पण तुम्ही म्हणाल का? त्याचं रिझन समजून घ्या, किती सिंपल आहे. मला सांगा, इथे CBr बॉन्ड आहे, ब्रोमीन हा इलेक्ट्रॉन निगेटिव्ह आहे. मित्रांनो हे माहिती आहे तुम्हाला, ब्रोमीन हा पिरियोडिक टेबल मध्ये राईट साइडला P ब्लॉक मध्ये येतो, हायली इलेक्ट्रोनिगेटिव्ह एलिमेंट आहे. ओके, हॅलोजनच्या फॅमिली मधला मेंबर आहे, इलेक्ट्रोनिगेटिव्ह एलिमेंट आहे, म्हणजेच याच्यावरती निगेटिव्ह चार्ज असणार आहे. इफ OH मायनस अटॅक्स फ्रॉम फ्रंट साइड, मित्रांनो जर OH मायनस ने याच साइडने अटॅक केला तर काय होईल? देयर इज द स्टेरिक रिपल्जन बिटवीन द सेम चार्जेस, दॅट इज द निगेटिव्ह चार्ज. ब्रोमीन वरती जो निगेटिव्ह चार्ज असेल तो, मी पॉसिबिलिटी सांगतो काय होऊ शकतं. ब्रोमीन वरती निगेटिव्ह चार्ज आहे, पार्शियल निगेटिव्ह असं कन्सिडर करा, आणि कार्बन वरती पार्शियल पॉझिटिव्ह आहे. इफ OH मायनस अटॅक्स फ्रॉम फ्रंट साइड, then these nucleophile try to repel to each other. मित्रांनो OH मायनस आणि Br मायनस हे एकमेकांना रिपेल करतील, which results into steric repulsion. रिपल्जन झालं की सिस्टीमची एनर्जी वाढते, हे माहिती आपल्याला. with the repulsion there is increase in the energy of the system which results in decrease in the stability. याचा अर्थ स्टॅबिलिटी त्या मॉलिक्यूलची कमी होत असते. टू अवॉइड दिस स्टेरिक रिपल्जन, म्हणून या ब्रोमाइड बरोबर होणारं स्टेरिक रिपल्जन अवॉइड करण्यासाठी दॅट न्यूक्लिओफाइल OH मायनस अटॅक्स फ्रॉम बॅक साइड. हे क्लिअर झालं? एक शब्द फार महत्वाचा, टू अवॉइड स्टेरिक रिपल्जन विथ दी ब्रोमाइड nucleophile that OH minus attacks from the back side. ओके फ्रेंड्स, हे लक्षात आलं. मग फ्रंट साइडने काय अटॅक केलं हे तुम्हाला क्लिअर झालं. मग मी आता इथे काही मुद्दे मांडतो, समजून घ्यायचे व्यवस्थित. सॅलिन फीचर मध्ये पहिलं वन स्टेप रिएक्शन मेकॅनिझम. इट इज दी वन स्टेप रिएक्शन मेकॅनिझम इन विच बॉन्ड फॉर्मेशन कोणामध्ये? OH अँड कार्बन, and bond breakage कोणामध्ये? कार्बन अँड ब्रोमीन, टेक्स प्लेस सायमल्टेनियसली. मित्रांनो हे स्टेप बाय स्टेप होत नाही, की असं नाही झालं की OH ने कार्बन बरोबर अगोदर बॉन्ड तयार केला आणि मग नंतर कार्बन आणि ब्रोमीनचा बॉन्ड ब्रेक झाला, किंवा कार्बन आणि ब्रोमीनचा बॉन्ड अगोदर ब्रेक झाला आणि नंतर OH ने कार्बन बरोबर बॉन्ड तयार केला, असं होत नाही. म्हणून आपण म्हणणार आहोत इट इज one step reaction mechanism in which bond breakage and bond formation takes place simultaneously. मित्रांनो पहिला पॉइंट क्लिअर झाला, किती सिंपल होतं. आपण सांगितलं हे जे मेकॅनिझम आहे कसं आहे? वन स्टेप मेकॅनिझम आहे. वन स्टेप मध्ये पहा, हे SN2 पाहतोय आपण, SN2 म्हणतोय, बट इट इज वन स्टेप. आणि यानंतर आपण जस्ट SN1 पाहणार, वन आहे बट इट इज द टू स्टेप. SN2 वन स्टेप, बिकॉज इन दिस रिएक्शन बॉन्ड ब्रेकेज कोणामधील C and Br and bond formation takes place simultaneously. मित्रांनो आपण सेकंड सॅलिन फीचर सांगतोय, आणि सेकंड सॅलिन फीचर आहे बॅक साइड अटॅक.
मित्रांनो, आपण काय सांगणार बॅक साइड अटॅक मध्ये? अतिशय सिंपल वर्डिंग मध्ये आपण सांगणार, the nucleophile OH minus attacks from the nucleophile OH minus attack from backside of सबस्ट्रेट, बॅक साइड पाठीमागच्या साइडने त्याने अटॅक केलेला आहे. ओके, और अपोजिट साइडने अटॅक केलेला आहे. कोणाच्या? जो एक्झिस्टिंग न्यूक्लिओफाइल आहे ब्रोमाइड, त्याच्या त्याने पाठीमागच्या साइडने अटॅक केला आहे. द न्यूक्लिओफाइल OH minus अटॅक फ्रॉम द बॅक साइड ऑफ, किंवा आपण असं म्हणू बॅक साइड ऑफ द सबस्ट्रेट that is opposite to the or opposite from living group to avoid. मित्रांनो, कशासाठी त्याने बॅक साइड अटॅक केला? टू अवॉइड दी स्टेरिक रिपल्जन, यामध्ये होणारं स्टेरिक रिपल्जन टाळण्यासाठी. टू अवॉइड स्टेरिक रिपल्जन अँड इलेक्ट्रोस्टॅटिक रिपल्जन, टू अवॉइड स्टेरिक repulsion and electrostatic repulsion कोणामधील? बिटवीन इनकमिंग न्यूक्लिओफाइल, जो येणारा न्यूक्लिओफाइल आहे OH मायनस तो, अँड लिव्हिंग ग्रुप मित्रांनो, दोन्ही पॉइंट क्लिअर झालेले आहेत. किती सिंपल. सायलेंट फीचर्स आपण दोन पाहिले, आणखी आपल्याला काही सायलेंट फीचर्स सांगायचे आहेत. पहिलं वन स्टेप रिएक्शन मेकॅनिझम क्लिअर झालं. SN2 इज द वन स्टेप रिएक्शन मेकॅनिझम इन विच बॉन्ड ब्रेकेज बिटवीन CBr and bond formation between COH takes place in one step. Simple. Second, backside attack of nucleophile. The nucleophile OH minus attack from the backside of the substrate that is opposite from the or from opposite side of the living group. लिव्हिंग ग्रुप हा आहे ब्रोमीन, त्याच्या अपोजिट साइड तो अटॅक करतो. कशासाठी? टू अवॉइड दी, हे नको यार, टू अवॉइड दी स्टेरिक रिपल्जन अँड द इलेक्ट्रोस्टॅटिक रिपल्जन. इलेक्ट्रोस्टॅटिक म्हणजे चार्ज मधील रिपल्जन अवॉइड करण्यासाठी. तो आणि स्टेरिक म्हणजे जे क्राउडिंग असतं ते अवॉइड करण्यासाठी. To avoid the steric repulsion and electrostatic repulsion between incoming nucleophile and the living group. ओके फ्रेंड्स, पुढे जातोय आपण. आता आपण पाहणार आहोत नेक्स्ट फीचर, ते म्हणजे ट्रान्झिशन स्टेप. पहा, पहिलं वन स्टेप रिएक्शन मेकॅनिझम, बॅकसाइड अटॅक ऑफ न्यूक्लिओफाइल. थर्ड पाहतोय आपण ट्रान्झिशन स्टेट. मित्रांनो, आता इथे ट्रान्झिशन स्टेट फॉर्म होणार आहे. पहा, ट्रान्झिशन स्टेटची मी कॅरेक्टरिस्टिक मांडतो. थर्ड, ट्रान्झिशन स्टेट. इथे पहा, इन ट्रान्झिशन स्टेट OH and the bromine are attached to the carbon atom by the partial bond. ते कंप्लीट बॉन्ड फॉर्म झालेत का मित्रांनो? नाही. ओके, मांडतोय. इन ट्रान्झिशन स्टेट the nucleophile and living group are bonded to, कोणाला बॉन्ड झालेले आहेत? कार्बन ॲटम बाय पार्शियल बॉन्ड. आणि मित्रांनो, फक्त पार्शियल बॉन्डनेच ते अटॅच झालेले नाहीत, पण त्यांच्यामध्ये चार्जचं सेपरेशन सुद्धा कसं असणार आहे? पार्शियल. and carry the partial negative charge. Partial bonds and carry the partial
चार्ज. हे लक्षात आलं? ओके, हे क्लिअर झालं? आपण आता ट्रान्झिशन स्टेट ही क्लिअर झाली. इन ट्रान्झिशन स्टेट न्यूक्लियोफाइल अँड लिव्हिंग ग्रुप बॉन्ड झालेले आहेत. ओके, ठीक आहे. कार्बन ॲटम बाय दी पार्शियल बॉन्ड्स अँड कॅरी दी पार्शियल चार्ज. आता नेक्स्ट पाहतोय आपण फोर्थ कॅरेक्टरिस्टिक ऑफ फोर्थ सॅलेंट फीचर मित्रांनो, आणि ते असणार आहे पेंटा कोऑर्डिनेट कार्बन. पेंटा कोऑर्डिनेट. मित्रांनो पहा बरं, आपण आता इथे जर तुम्ही आता हा सेंट्रल कार्बन ॲटम जर पाहिला तर तो किती ॲटम्स त्याचे आहे? 5 ॲटम्स. कोणते 5 ॲटम्स आहेत मित्रांनो? 1 OH ग्रुप, 1 ब्रोमीन ॲटम, 3 हायड्रोजन ॲटम्स. हे क्लिअर झालं? These 3 hydrogen atoms lie in a one plane. मित्रांनो हे 3 हायड्रोजन ॲटम एकाच प्लेन मध्ये असतात, which is perpendicular to the OH-CBr bond axis. मित्रांनो मी जर याचं प्लेन दाखवायचं असेल तर असं, हे लक्षात येतंय? हे 3 हायड्रोजन ॲटम्स मित्रांनो एका प्लेन मध्ये आहेत, की जे प्लेन हे परपेंडिक्युलर असणार आहे. वरतून येणार हे जे प्लेन आहे ते परपेंडिक्युलर असणार आहे कोणाला? OH, C and Br या बॉन्ड ऍक्सिसला ते कसं असणार आहेत? परपेंडिक्युलर असणार आहेत. हे क्लिअर झालं? मग आता पेंटा कोऑर्डिनेट कार्बन आपण का म्हणलं त्याचं रिझन सांगतोय. पहा, the central carbon atom in transition state is bonded to 3 hydrogen atoms in one plane. 3 hydrogen atoms in one plane. हे क्लिअर झालं मित्रांनो? 3 हायड्रोजन ॲटम की जे कशा आहेत? एका प्लेन मध्ये आहेत, which makes the bond angle of 120 degree with each other. Which makes bond angle of 120 degree with each other. ठीक आहे. आता पहा, हा कार्बन ॲटम कोणाला अटॅच आहे? 3 हायड्रोजन ॲटम्स अटॅच आहे. त्याचबरोबर 2 कोव्हॅलंट बॉन्ड अटॅच आहे. मित्रांनो इथे जे बॉन्ड्स आहेत ते सिग्मा बॉन्ड्स आहेत. हायड्रोजन ॲटम बरोबर जे बॉन्ड्स आहेत असं म्हणू शकतो 3 हायड्रोजन ॲटम्स बाय सिग्मा बॉन्ड, बाय सिग्मा बॉन्ड, 3 hydrogen atoms by sigma bond in one plane, which makes bond angle of 120 degree with each other and 2 partial covalent bonds along A. इथे घेतो मित्रांनो या नंतरची लाईन, and त्याचबरोबर 2 partial covalent bond दोन पार्शियल कोव्हॅलंट बॉन्ड आहे. एक आहे OH बरोबर आणि एक आहे ब्रोमीन बरोबर. along a line perpendicular to its plane. मित्रांनो फायनली एकदा रिपीट करतो. आपण सायलेंट फीचर मध्ये पहिलं सायलेंट फीचर काय पाहिलं? पहिलं सायलेंट फीचर मध्ये मित्रांनो आपण काय सांगितलं होतं? मेकॅनिझमच्या बाबतीत 1 स्टेप मेकॅनिझम. सेकंड वन होतं बॅक साइड अटॅक ऑफ न्यूक्लिओफाइल. थर्ड आपण सांगितलं ट्रान्झिशन स्टेट. फोर्थ पेंटा कोऑर्डिनेट कार्बन. ते किती सिंपल आहे. इन ट्रान्झिशन स्टेट सेंट्रल कार्बन ॲटम इज बॉन्डेड टू 3 हायड्रोजन ॲटम बाय सिग्मा बॉन्ड. हे सगळे सिग्मा बॉन्ड आहेत which lie in one plane making the bond angle of 120. मित्रांनो हायड्रोजन कार्बन हायड्रोजन हा बॉन्ड अँगल किती असेल? 120. इथे घेतो याचा व्ह्यू HCH. तुम्हाला माहिती आहे हे बॉन्ड अँगल किती असणार मित्रांनो? 120 डिग्री. 120
120 आणि हा सुद्धा 120 डिग्री. पटलं? 120 डिग्री विथ इच अदर अँड बाय द टू पार्शियल कोव्हॅलंट बॉन्ड. पार्शियल का, कारण हे डॉटेड आहेत. टू पार्शियल कोव्हॅलंट बॉन्ड विच लाई इन दी, पहा मित्रांनो ते कसे असणार आहेत, कोव्हॅलंट बॉन्ड अलॉंग ए लाईन, की जी लाईन कशी असणार आहे, परपेंडिक्युलर टू इट्स प्लेन. 3 हायड्रोजन ऍटम ज्या प्लेन मध्ये आहेत त्याला ती लाईन कशी असणार आहे, ही परपेंडिक्युलर. हे 3 ऍटम एका लाईन मध्ये आणि हे प्लेन त्याला कसं असणार आहे, परपेंडिक्युलर. ओके फ्रेंड्स, आपण आता लास्टच्या पॉइंट कडे जाणार आहोत. सर्वात महत्वाचं वॉल्डन इन्व्हर्जन. वॉल्डन, आता लास्टची स्टेप मांडायची आपली इथे. मी ती स्टेप अगोदर मांडतो. फिफ्थ कॅरेक्टरिस्टिक किंवा फिफ्थ सॅलेंट फीचर पहा, वॉल्डन इन्व्हर्जन. मित्रांनो आता पहा, ठीक आहे, OH ने बॅक साइडने अटॅक केला, पार्शियल बॉन्ड फॉर्म झाला, तोपर्यंत Br कम्प्लिटली ब्रेक झाला का, नाही, तो पार्शियल ब्रेक झाला. हे ट्रान्झिशन स्टेट मध्ये. बट आफ्टर ट्रान्झिशन स्टेट OH बॉन्ड किंवा असं म्हणू आपण CBr बॉन्ड ब्रेक्स कम्प्लिटली, फाईल COH बॉन्ड फॉर्म्स कम्प्लिटली. CBr हा कम्प्लिटली ब्रेक होऊन ब्रोमीन बाहेर पडतो आणि C आणि OH मध्ये कम्प्लीट बॉन्ड फॉर्मेशन होतं. बट मिळणारं स्ट्रक्चर पहा आता कसं आहे, OH C हायड्रोजन ऍटम above the plane, in the plane and below the plane, आणि बाहेर कोण पडणार आहे, Br मायनस. मित्रांनो इथे झालं काय पहा, आता आपला प्रोडक्ट हा होता आपला रिएक्टंट मिथाइल ब्रोमाइड. मित्रांनो या रिएक्टंट मध्ये आता पहा, मी इथे हात ठेवतो, पहा माझ्या हँडच्या लेफ्ट साइडला 3 हायड्रोजन दिसतंय तुम्हाला. 3 हायड्रोजन ऍटम्स प्रेझेंट ऑन लेफ्ट हँड साइड ऑफ माय हँड. इथे पहा, नाउ 3 हायड्रोजन ऍटम्स आर प्रेझेंट ऑन राइट हँड साइड ऑफ द हँड. इट मीन्स दॅट देअर इज 100%. मित्रांनो ओरिजिनल जे कॉन्फिगरेशन आहे, म्हणजे त्यांचा जो व्ह्यू आहे, एक्झॅक्टली त्याच्या उलट्या प्रकारे कॉन्फिगरेशन आपल्याला मिळालेलं आहे प्रोडक्ट मध्ये, म्हणजे मिथाइल अल्कोहोल मध्ये. ओके, याला आपण म्हणत असतो वॉल्डन इन्व्हर्जन. पहा आता मित्रांनो, इन दिस in SN2 mechanism, पहा काय झालं मित्रांनो, in SN2 mechanism the configuration of product form, that is alcohol, is opposite to the रिएक्टंट. मित्रांनो ते बरोबर अपोजिट आहे. रिएक्टंट मध्ये जे कॉन्फिगरेशन होतात, कार्बनच्या लेफ्ट साइडला 3 हायड्रोजन होते, म्हणजे ते प्रोडक्ट मध्ये 3 हायड्रोजन कुठे आलेले आहेत, राइट साइडला आलेले आहेत. Therefore we can say that there is opposite to the reactant called as inversion of configuration. फार महत्वाचा शब्द, 100% म्हणू आपण, inversion of configuration which looks like umbrella blowing inside out. की जे कशासारखं दिसतं मित्रांनो, which looks like umbrella blowing inside out. It is also called as वॉल्डन इन्व्हर्जन. मित्रांनो यालाच वॉल्डन इन्व्हर्जन असं म्हणलं जात असतं.
हे समजून घ्या आता, सिंपल आहे. सायलेंट फीचर शेवटचं पाहतोय आपण, हॉल्डन इन्व्हर्जन. यामध्ये आपण काय सांगितलं, इन SN2 मेकॅनिझम द कॉन्फिगरेशन ऑफ प्रोडक्ट फॉर्म. मित्रांनो कसं हे लक्षात आलं ना, तिन्ही हायड्रोजन राईट साईडला आहेत, बट ऍक्च्युली ते कुठे आहेत, ते लेफ्ट साईडला. इन SN2 mechanism, configuration of the product form is opposite to that of reactant. Reactant म्हणजे कॉन्फिगरेशन त्याचे एक्झॅक्टली अपोजिट मिळालेलं आहे. ओके, इट इज कॉल्ड ॲज इन्व्हर्जन ऑफ कॉन्फिगरेशन. म्हणजे ओरिजिनल कॉन्फिगरेशन आहे ते इन्व्हर्ट होणं, इन्व्हर्ट उलट होणं. इन्व्हर्जन ऑफ कॉन्फिगरेशन, देयर इज 100% इन्व्हर्जन ऑफ कॉन्फिगरेशन. 100% उलट मिळालेलं आहे कॉन्फिगरेशन. लेफ्टला होते त्याचा राईटला मिळालेलं आहे. इट लुक्स लाईक, मित्रांनो हे कसं दिसतं, अम्ब्रेला ब्लोईंग इनसाइड आउट. मित्रांनो म्हणजेच आपण पावसाच्या दिवसांमध्ये जी छत्री पकडून आपल्या डोक्यावरती छत्री जी पकडलेली असते, यामध्ये जर म्हणजे एअर हवा जर जोराचा वारा जर आला आणि हवा आतमध्ये जर गेली तर ती अम्ब्रेला ज्या पद्धतीने उलटी होऊ शकते त्या प्रकारे आपल्याला याचा लुक आहे. मी लुक देतो फक्त याच्यामध्ये. आता हे पॉइंट आपला क्लिअर झालाय, संपलेला आहे. कन्सिडर करा, हे अम्ब्रेला आहे, ठीक आहे. आणि आता आपल्याला जी अम्ब्रेला पाहायला मिळत असते ती मिळणार आहे ती अशी आहे, ब्लोईंग इनसाइड आउट. आतमधून बाहेर ज्या प्रकारे अम्ब्रेला होऊ शकते त्या प्रकारे हे आपल्याला कॉन्फिगरेशन पाहायला मिळालेलं आहे. 100% इन्व्हर्जन ऑफ कॉन्फिगरेशन. मित्रांनो एक्झामच्या दृष्टीने व्हेरी मोस्ट IMP पॉइंट आहे मित्रांनो, SN2 अँड SN1. आज आपण या लेक्चरमध्ये SN2 मेकॅनिझम अगदी डिटेलमध्ये अभ्यासलं आहे. नेक्स्ट लेक्चरमध्ये मित्रांनो आपण अभ्यासणार आहोत SN1 मेकॅनिझम. ओके फ्रेंड्स, थँक्स.